हे व्हॉट्सअप पीपल, इट्स मी सिद्धार्थ अँड वेलकम बॅक टू माय चॅनल सिटी व्लॉग्स. तर गाईज गुड मॉर्निंग. मी रे वावरमा कपाशी लावून काम चालू आहे आमना. थोडा काम आहे मला घर, तर आता जाऊन मी घर नंतर येणार आहे दुपारून. तर बाकीनं तुम्हाला व्हिडिओ दे का तुम्ही. अरे काय एवढं मोठं वावर आहे, पुरं वावर माझे कपाशी लावायचं आहे. तर मस्त तुम्ही व्हिडिओ चालू राहू द्या. ते कर तुम्हाला कशी लावतास कपाशी कॉटन किंग.